नमस्कार झडपिक्रीजी 23 यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे। या ठिकाणी गजानन खैरे सर यांच्या आंदोलनाचा आज 13 दिवस आहे आणि यासाठी संभाजी ब्रिगेडने आज जाहिराचा पाठिंबा दिलेला आहे। जर खैरे सरांची तब्येत खालवली झाल्यास किंवा काही परिणाम झाला याच्या शासन हे जबाबदार असेल हेच या ठिकाणी सांगितलेलं आहे। हीच माहिती आपण सत्तावीस जुलैपासून गजानन खैरे सर या औरंगाबादवरनं अन्नत्याग करून पायदिंडीमध्ये आज नाशिकपर्यंत चालत आलेले आहेत। औरंगाबादचे पालकमंत्री झोपलेले, नाशिकचेही पालकमंत्री झोपलेले। सुशांत सिंग राजपूतच्या आत्महत्येचा एवढा गोगोवा केला, आज 150 जास्त शिक्षकांच्या आत्महत्या झाल्या। विनाअनुदानी शिक्षकांची लढाई 20 वर्षापासून जी आहे, 20 वर्षापासून एकाही शिक्षकांना निधी मंजूर झालेला असताना सुद्धा खाली तो निधी वितरण केला जात नाही। त्याचबरोबर महात्मा फुलेंची परंपरा आज खऱ्या अर्थाने शिक्षक चालवतात। IAS IPS Class 1 Class 2 सारखे अधिकारी यांनी घडवले असताना काही ठिकाणी तर अशी परिस्थिती आहे, ज्या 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 विद्यार्थ्याला शिकवलं त्या विद्यार्थ्याच्या व्यवसाय जिथे कुठे चालतो त्या ठिकाणी जे शिक्षक न्हाव्याचा व्यवसाय करून शेती व्यवसाय शेतीमध्ये काम करून कापड कष्ट करून स्वतःच्या कुटुंबाचं पालन पोषण करतात, आज कुटुंब वाऱ्यावर असताना आज खैरे सर आणि त्यांचे 4 सहकारी या ठिकाणी पायी चालत आहेत। संभाजी ब्रिगेड जर त्यांच्या जीवितेला काही झालं तर संभाजी ब्रिगेड सरकारला धारेवर धरल्याशिवाय राहणार नाही। आणि मी आज मुख्यमंत्र्यांना आवाहन करू इच्छितो की किमान या प्रश्नाकडे आपण तरी लक्ष द्यावं। सरकार पंजाचं येऊ, छक्क्याचं येऊ, गुल्ला राणी बादशाचं येऊ, काँग्रेस BJP शिवसेना राष्ट्रवादी मनसे कोणीही सत्तेत असो, आम्हाला या शिक्षकांना न्याय मिळून दिला पाहिजे। हे आपलं महाराष्ट्रातले नागरिक म्हणून आपलं कर्तव्य आहे। महात्मा फुलेंचा वारसा खऱ्या अर्थानं हे शिक्षक लोक चालवत आहेत। अनेक विद्यार्थी यांच्या हातून घडलेले असताना आज संभाजी ब्रिगेड त्यांच्या अतिशय ताकदीनं उभी आहे। आम्ही सरकारला वारंवार जाब विचारणार आणि 20% निधी हा 2016 सालीच मंजूर झाला होता पण तो खाली वितरित झाला नाही आणि 20% आजपर्यंतही खेळवणं चालू आहे। तो निधीसुद्धा आजही पत्रात पडला नाही आणि इथले शिक्षणाधिकारी एज्युकेशनल ऑफिसर वर्षा जैनकर म्हणून सर्वच्या सर्व शासकीय अधिकारी आणि सर्व प्रशासन या ठिकाणी निष्फळ ठरलेलं आहे हे मी या ठिकाणी नमूद करतो आणि संभाजी ब्रिगेडच्या वतीनं त्यांचा निषेध करतो। आणि ही या दिंडीमध्ये जर खैरे सरांच्या जीवितला काही धोका झाला तर संभाजी ब्रिगेड सरकारला धारेवर धरल्याशिवाय राहणार नाही। जय जिजाऊ, जय शिवराय।